हॅलो, तुम्हाला काय अडचण आहे मला सांगा. ती अडचण, अरे बाबा आपण मादरचोद माझी काय आयुष्य बर्बाद केलंस रे. तुला रांडीच्या पुसायचंय, त्या पोरांचा एवढा तुला विचार आहे. तू मला नाही, मला आत्ताच्या आता तुझ्या बापाकडून तू वाटणी करून घ्यायची. मला नाही माहिती, मला हे बिलकुल नाही करायचं. मला मूल हो या ना हो, मला आता बस झालेलं आहे. कळलं ना किती तुमच्या डिवोर्स मध्ये काय काय वार्ता झाल्या आता कळालंय आम्हाला. तुला आता सांगणार नाही, मी मूर्ख नाहीये तुला आता सगळं सांगायला. मी सांगून चुक्या केल्या सगळ्या. आता डायरेक्ट करायचं मी ठरवलेलं आहे, मी कालपासून ठरवलेलंच आहे. नाही आता मला मला हे जे ऐकायला भेटतंय ना, हे देव सांगायला लागले मला. देवाचं मला आज आशीर्वाद आहे की बाबा मला हे सगळं स्वतःहून कळायला लागले, ते बरं झालंय. कळू द्या, तिथं काही अडचण नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहे. काय तू माझ्या बरोबर रे, काय आहे तू बरोबर सांग ना. तू काय काय केलंस कारस्थान, आणि तुझ्या बरोबर कसंच होणार. तू मला आज वागवतो ना, तुला माझं लक भेटणारच नाही. तू मला जर अर्धी अधुरी ठेवलं ना, तुला सगळं अर्धच भेटणार. तुझं कधी पूर्ण होणार नाही, लक्षात ठेव. तू बनणारच नाही आमदार, तू लक्षात ठेव. माझं लक तुला भेटणारच नाही आई जवाड्या. तू मला तुझं दाखवतो ना, तू माझं पूर्ण होत नाहीस ना, तर तुला माझं पूर्ण भेटणार नाही. लक्षात ठेव, लक्षात नाही. तू पुढे तुला मी प्रेम पण करणार नाही. समजून जाता, समजलं ना. तू माझ्या लायकीच आता नाहीयेस, मी कळालंय मला. आज एवढंच माझं नशीब भाग्य तुटलेलं आहे ना की मी आता माघारी ओळू शकत नाही, याच्यामुळे मी चिडते. तुझ्या गाडीत घाल ते मंगळसूत्र, मला नकोय. तू काय नीच जात अवलाद निघालीस ना, ते मला कळाले. एवढं बायकोला तू वचन देतो, वचन देतोस तू बायकोला? हा, तू वचन का देतोस बायकोला? काय काय दिले कुणाला? मी सांगणार नाही आता तुला, सगळ्याच्या समोर उभं करणार आहे. बघ तू का केलं, तू कसं माझ्या बरोबर. समोर सांगतील मला काय सांगते, समोर म्हणजे काय. मला छुट्या समजता तुम्ही, मला काय बोलतो की मी नाही जाणार, मी नाही जाणार. अरे तू तुझ्या आईची वाईट केलीत तिच्या बरोबर. हा, का नाही जाणार? कसं बोलतोस तू, का खोट बोलतोय तू, का खोट बोलतोय? ही सगळी लोक सांगायला वेडी आहेत. हा, त्याच्या समोर उभं कर. मला बोललीच ते लोक, उभं कर माझ्या समोर आमच्या म्हणून. नाही बरोबर बोली, बायकोला पण आनंद त्याच्या समोर उभा सगळ्या समोर विचारायचं बोलाय. आणि 3 वर्षाचा संबंध नव्हता का होता ते पण विचारा. तोंड बी बघणार नाही, तिकडे जाणार बी नाही, आणि तुम्हाला सांभाळायचं ठरवलंय. नाही नाही नाही, सांभाळायचं मला काही नको. मला सांभाळायचं आहे ना, माझा देव आहे. मला सांभाळायसाठी मी लग्न नाही केलंय, मला प्रेमासाठी लग्न केलं. आणि मला हक्क पाहिजे होता माझ्या बापचा, केलं ना तडफडून माझ्या लग्नासाठी. म्हणून मी लग्नासाठी मन बदलवलं. मी कुठल्या गावच्या माणसाच्या नाद नाही लागली, समजलं ना. मला हक्क नाही, मला पाहिजे. मी आता तुला नाही मागणार, मी तुझ्या बापाला येऊन मागणार आहे आता. का? मला आता सण होईना झालंय. मला काय नाही, कधी लालच मुलगी नाही, पण मला हा विचार करायला लागलाय की मला असंच समजलं शून्यातच जमाय. म्हणजे काय बोलले त्या फोनवर मला पाहुणी की तू शून्यात जमाय. काय, मी शून्यात जमाय? मी शून्यात जमाय असं बोलत असणार आहे? ती बोलतीय तशी पाहुण्यांमध्ये, मी शून्यात जमाय. काय आता तिला दंगा करेल म्हणून तिला सांभाळतोय बोलली ती. नाही नाही, अजिबात नाही. त्याचं काय, मी दंगा करते म्हणून सांभाळतोय तुम्ही मला? नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही काय सांगताय तुम्ही सगळ्या लोकांना? अजिबात कोणाही बोललाय का बोलली तुम्ही असं? तुमचं मी क्रॉस चेक ना दुसऱ्या लोकांकडून पण मी करू शकत होती. पण मी कप गेळते 4-5 महिने झालं, मला समोर सगळ्या गोष्टी माहित पड. आणि मी आधी मी बाळासाठी सेक्स केलाय तरी तू मला घडचे तरी मला काय राहणार आहे? म्हणून कोणाला ऐकू नका, मी बरोबर आहे तुमच्या. नाही रे बाबा, तू मला उद्या उठणाने पाडशील माझ्या मुलाला? मला नको विचारा तुम्ही. हॅलो, वडिलांना विचारून तुम्ही.